नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेला आपण चौथी सामान्य ज्ञान भाग दोन या अंतर्गत बाल शोभा किंवा शिवरायांचे शिक्षण याबद्दल माहिती घेतलेली होती. आजच्या तासिकेला आपण स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा याविषयी माहिती घेणार आहोत. आज आपल्याला काय शिकायला मिळणार आहे, तर आज शिकूया स्वराज्य याविषयी जाणून घेऊया. आपल्या सर्वांना माहिती कि आपलं आजचं जीवन हे सुखान आहे ज्यांच्यामुळे, असे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांची स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा व त्यावेळेच्या घडामोडी याविषयी आज आपण अभ्यास करणार आहोत. सुरुवात करूया, पहिला मुद्दा रायरेश्वराचे देवालय हा मुद्दा समजून घेऊया. पुण्याच्या नैऋत्येला रायरेश्वराचं देवालय आहे. लक्षात ठेवा, रायरेश्वराचं देवालय कोणत्या ठिकाणी आहे, पुण्यामध्ये, व पुण्याच्या नैऋत्य दिशेला ते आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुण्याच्या नैऋत्येला असलेल्या या रायरेश्वराच्या देवालयामध्ये मावळ्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराज यांनी 1645 मध्ये स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. आता हे साल तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण परीक्षेला तुम्हाला प्रश्न विचारतील की रायरेश्वराच्या देवालयामध्ये किंवा स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा ही केव्हा घेण्यात आली, कोणत्या साली घेण्यात आली. तर 1645 मध्ये पुण्याच्या नैऋत्येला असणाऱ्या रायरेश्वराच्या देवालयामध्ये स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा ही करण्यात आली. 1645 हे साल लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जाऊया, बाल शोभा यांची तेजस्वी वाणी. आता लक्षात घ्या, शिवाजी महाराज हे लहान असल्यापासूनच त्यांना युद्धाची आवड निर्माण झाली होती. जिजाऊ माता यांनी शिवाजी महाराज यांना शौर्याच्या गोष्टी सांगितल्यामुळे, देवाच्या गोष्टी सांगितल्यामुळे, कृष्णाच्या, रामाच्या, त्यामुळे शौर्याची भावना, तसेच इतरांप्रती सहानुभूती, आदराची भावना ही सुद्धा त्यांच्यामध्ये निर्माण झालेली होती. कारण संतांचे अभंग हे सुद्धा शिवाजी महाराज यांनी ऐकलेले होते. असे या बाल शोभा यांची तेजस्वी वाणी यामध्ये आपण बघणार आहोत की शिवाजी महाराज मावळ्यासोबत एकत्र झाले व शिवाजी महाराज बोलू लागले, त्यांची तेजस्वी वाणी बोलू लागली. ते म्हणू लागले की मावळ्यांनो, आज आपण कसं जगतोय, आज आपण परकीय आक्रमणामध्ये गुलामगिरीत जगतोय, आज आपलं असं काही नाही, स्वतःचं राज्य असं काही नाही. लक्षात घ्या, आपल्याला परकीय जे शत्रू आहेत ते एकमेकांमध्ये भांडत बसतात आणि त्यांच्यासाठी आपल्या मराठी माणसांचा वापर करतात, त्यामुळे मराठी माणसांचं नुकसान होतंय, नासधूस होते, बरंच नुकसान हे आपलं होत आहे, आणि तरी सुद्धा आपल्याला त्यांची गुलामगिरी करावी लागते, असे शिवाजी महाराज बोलू लागले. सर्व मावळे ध्यान देऊन, लक्ष देऊन ऐकत होते. आता परकीयांची गुलामी नको, आता आपण स्वतःचं राज्य स्थापन केलं पाहिजे, अशा पद्धतीने बाल शोभा यांची तेजस्वी वाणी ही बोलत होती, मावळ्यांना सांगत होती. त्यानंतर पुढचा मुद्दा बघूया, स्वराज्याची शपथ. बघा, शिवाजी महाराज जेव्हा मावळ्यांसोबत बोलत होते तेव्हा त्यांनी ठरवलं की आता आपण रायरेश्वराच्या देवालयात जायचं व स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घ्यायची. त्याप्रमाणे स्वराज्याची शपथ घ्यायचं ठरलं. मावळ्यांसोबत शिवाजी महाराज रायरेश्वराच्या देवालयामध्ये गेले व तिथं ते बोलू लागले, म्हणायला लागले की आपल्याला आता परकीयांची गुलामी नको, आता आपण स्वतःच असं स्वराज्य स्थापन करायचं. हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. ही श्रींची इच्छा सुद्धा अशी की आपण स्वतःच हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं व आपल्या माणसांसाठी लढायचं. उठा आणि आपण काय करायचं आहे, तर या रायरेश्वराच्या देवालयामध्ये साक्ष ठेवून, देवाला साक्ष ठेवून आपलं स्वतःच असं स्वराज्य निर्माण करायचं आहे. लोकांच्या कल्याणासाठी, त्यांच्या सुखासाठी आपल्याला लढायचं आहे. यासाठी आपण स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा करताना आपलं सर्वस्व वाहूया व स्वराज्य निर्माण करूया. अशा प्रकारे स्वराज्याची शपथ यामध्ये आपण काय बघितलं, तर रायरेश्वराच्या देवालयामध्ये आपल्या मावळ्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. आता प्रतिज्ञा घेतल्यानंतर मावळ खोऱ्यातील जमवाजमव या मुद्द्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की शिवाजी महाराज आपल्या उद्योगाला लागले. त्यांनी सुरुवातीला काय केलं, तर त्यांनी आपल्या आसपासचा भाग, बघा, शहाजी महाराज यांनी, शिवाजी महाराज यांनी पुणे जहागिरी,
शिवाजी महाराज यांच्यावर सोपवलेली होती, परंतु शिवाजी महाराज म्हणत होते की मावळ्यांनो, जरी माझ्या वडिलांनी मला पुणे जहागिरी सांभाळायला दिलेली असली तरी मला परकीयांची गुलामगिरी करायची नाही, मला स्वतःच स्वराज्य निर्माण करायचं आहे. मग छत्रपती शिवाजी महाराज आपल्या उद्योगाला लागल्यानंतर ते काय करायला लागले, तर आपल्या आसपास जे मावळे त्या मावळ्यांना तयार करायला त्यांनी सुरुवात केली. तलवारीचा हात केला, तलवार कशी चालवावी, दांडपट्टा कसा चालवावा, शत्रूची ठिकाणं, शत्रूच्या फौजा आलेल्या कशा ओळखाव्या, याचं सगळं शिक्षण मावळ्यांसोबत सुरू झालं. त्यानंतर सर्वात महत्वाचा भाग म्हणजे आपल्या मावळ भागातील महत्वाची ठिकाणं, वळणावळणाची रस्ते, गुप्त भाग, रहस्यमय भाग किंवा चोर वाटा, या सगळ्या शोधायला सुरुवात झाल्या. त्यानंतर मावळ्यांसोबत प्रशिक्षण घेत असताना कोणता मावळा कोणत्या कामासाठी उपयोगीचा आहे हे शिवाजी महाराज खूप चांगल्या रीतीने ओळखत होते. शिवाजी महाराज यांना प्रत्येक मावळ्याविषयी व्यवस्थित माहिती होती. शिवाजी महाराज यांनी मावळ्यांचं मन सुद्धा जिंकलं होतं, कारण बाण शिवबा यांची वाणी तेजस्वी होती व ओघस्वी म्हणण्यापेक्षा आपण मावळ्यांच्या मनात धसणारी, मावळ्यांच्या मनात बसणारी अशी ही शिवाजी महाराज यांची भाषा गोड होती. त्यामुळे शिवाजी महाराज यांनी मावळ खोऱ्यातील जमवाजमव करताना मावळ्यांना तर सोबत घेतलंच, त्यांना शिक्षण तर दिलंच, परंतु सर्वात महत्वाचं स्वराज्यासाठी प्रामाणिक राहण्याची भावना ही त्यांच्या मनामध्ये तयार केली. स्वराज्यासाठी लढायचं, स्वराज्यासाठी प्राण द्यायचा, अशा प्रकारे शिवाजी महाराज यांनी मावळ्यांचं मन जिंकून घेतलं होतं. त्यानंतर पुढचा मुद्दा बघणार आहोत आपण आता मावळातील सोबती. आता शिवाजी महाराज जेव्हा मावळातील जमवाजमव करत होते तेव्हा असंही लक्षात आलं त्यांच्या की आपलीच काही मंडळी आहेत जी आपलं नुकसान करतायत. मग 12 मावळातील देशमुख वतनदारी मंडळी यांचं उदाहरण घेऊया. ते काय करायचे, आपापसात भांडायचे, त्यामुळे आपलीच माणसं आपल्यात भांडल्यामुळे मराठी माणसांचं नुकसान होत होतं. मग शिवाजी महाराज यांनी काय केलं, तर मावळातील सोबती यामध्ये आपल्याला बघायचं आहे की त्यांनी यासारख्या वतनदारांना वटणीवर आणलं, त्यांना धडा शिकवला व त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या या स्वराज्याच्या कामी, आपल्या या स्वराज्याच्या कामी तुम्ही, तुम्हाला आपली मदत करायची आहे. त्यानंतर हे त्यांना पटलं, झुंजारराव असतील, हैबतराव असतील, जेधे असतील, पासलकर असतील, या सर्वांनी, देशमुख मंडळी असतील काही, या सर्वांनी शिवाजी महाराज यांचं ऐकलं, त्यांना पटलं की आता आपण परक्यांची गुलामगिरी करायची नाही, आपलं स्वतःच स्वराज्य निर्माण व्हायचं असेल तर आपल्याला स्वराज्यासाठी मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळे ही जी सर्व मंडळी होती ती शिवाजी महाराज यांचं आता ऐकू लागलेली होती, कारण त्यांना पटलेलं होतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी महाराज हे लढण्यात समर्थ होते, शूर होते, परंतु आपल्या वाणीने ते सर्वांना जिंकून घेत होते, आपल्या युक्तीने ते सर्वांना जमवत होते. शक्ती आणि युक्ती यांचं सुंदर मिलाप म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. चला आता पुढे जाऊया, शेवटचा मुद्दा शिकूया, शिवरायांची राजमुद्रा. आता कारभार सुरळीत चालण्यासाठी, जहागिरी सुरळीत चालण्यासाठी राजमुद्रा तयार करणं खूप गरजेचं होतं. मग त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांची राजमुद्रा तयार करण्यात आली. त्यावर कोरण्यात आलं, प्रतिपच्चंद्र लेखे वविदुर विष्णु विश्व वंदिता शाहसुनो शिव सैषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजेच काय, प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी व शहाजी राजा यांचा मुलगा शिवाजी महाराज यांची ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे. म्हणजेच या राजमुद्रेतून त्यांनी काय संदेश दिला, तर स्वराज्य, स्वभाषा आणि स्वधर्म. लक्षात ठेवा, राजमुद्रेचा मुख्य उद्देश काय होता, राजमुद्रा यांचा मुख्य उद्देश होता स्वराज्य, स्वभाषा आणि स्वधर्म. आपल्याला स्वतःच्या राज्याविषयी अभिमान असला पाहिजे, स्वतःच्या भाषेविषयी अभिमान असला पाहिजे आणि स्वतःच्या धर्माविषयी सुद्धा अभिमान असला पाहिजे. हे सर्व याचं प्रतीक कोण होतं, तर राजमुद्रा प्रतीक होती. अशा प्रकारे शिवरायांची राजमुद्रा याच्यामध्ये आपल्याला महत्वाचा मुद्दा काय लक्षात घ्यायचा आहे, तर राजमुद्रा हे प्रतीक काय सांगत होतं, तर स्वराज्य, स्वभाषा आणि स्वधर्म. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा यामध्ये काय काय बघितलं, तर रायरेश्वराच्या देवालयामध्ये 1645 साली मावळ्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. बाल शिवबा यांची तेजस्वी वाणीमध्ये बघितलं
की त्यांना जरी पुणे जहागिरी दिली असली तरी त्यांना ती नको होती, त्यांना स्वतःच स्वराज्य पाहिजे होतं हे त्यांनी मावळ्यांना पटवून सांगितलं. त्यानंतर स्वराज्याची शपथ यामध्ये बघितलं की रायरेश्वराच्या देवालयामध्ये पुण्याच्या नैऋत्येला असलेल्या रायरेश्वराच्या देवालयामध्ये त्यांनी सवंगड्यांसोबत हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा, याप्रमाणे आपलं प्राण स्वराज्यासाठी वाहणार आहोत अशी स्वराज्याची शपथ घेतली. मावळ खोऱ्यामध्ये सर्वांना जमवून घेतलं. तलवार असेल, दांडपट्टा असेल, वाटा असतील, चोर वाटा असतील, शत्रूंची ठाणं असतील, ठिकाणं असतील किंवा मावळ्यांचं मन जिंकणं असेल, हे सर्व कामं शिवाजी महाराजांनी केली. तसेच देशमुख मंडळी असतील, इतर वतनदार असतील, त्यांना वठणीवर आणलं. व शिवरायांची राजमुद्रा यामध्ये बघितलं की जहागीर सुरळीत चालण्यासाठी जेव्हा राजमुद्रा तयार करण्यात आली तेव्हा प्रतिपच्चंद्र लेख विदुर विष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिव सैष्या मुद्रा भद्राय राजते असं कोरलेली राजमुद्रा स्वराज्य स्वभाषा आणि स्वधर्म यांचं ते प्रतीक होते. याचा अभ्यास करा, सराव करा. धन्यवाद.